अशी पाखरी येती आणि स्मृती ठेवून जाती। दोन दिसाची संगत दोन दिसाची नाती। चंद्र कोवळा पहिला झाडा मागे उभा राहिला। जरा लाजुनी जाय उजळुनी काळोख्याच्या राती। फुलून येता फूल बोलले मी मरणावरती हृदय तोलले। नव्हते नंतर परी निरंतर गंधित झाली माती। हात एक तो हळू थरथरला पाठी वरती मायेन फिरला। देवघरातील समय मधुनी अजूनी जळती वाती। कुठे कुणाच्या घडल्या भेटी गीत एक मोहरले ओटी। त्या जुळल्या हृदयाच्या गाथा सूर अजूनही गाती। अशी पाखरी येती आणि स्मृती ठेवून जाती। दिनांक 29 सप्टेंबर 1964 रोजी वडील गोविंद दामा पाटील आई शांतीबाई यांच्या घरी एका बालकाचा जन्म झाला। परिवारामध्ये अगोदरच 4 भावंड होती। या बालकाचं नाव काशीनाथ ठेवण्यात आले। अजून एका बालकाचा जन्म झाला। आता परिवारात 6 भावंड झाली होती। 5 भाऊ 1 बहीण। थोरला लक्ष्मण त्यानंतर वामन पद्मन निराताई काशीनाथ आणि धाकटा जगन्नाथ। सुरुवातीच्या काळात घराची परिस्थिती बेताची असल्याकारणानं काशीनाथला आपले शिक्षण 10वीपर्यंत थांबवावे लागले। 1 ते 7वीपर्यंत शिक्षण नारंगी गावातील जिल्हा परिषद शाळेमध्ये पूर्ण करून 8वी ते 10वीपर्यंत शिक्षण विरार येथील अण्णासाहेब वर्तक स्मारक विद्या मंदिर येथे पूर्ण करून ते 10वी उत्तीर्ण झाले। दिनांक 2 जून 1991 रोजी श्री महादेव वामन भोईर आणि जयाबाई महादेव भोईर कासारवडली ठाणे यांची मुलगी सौ संगीता यांच्यासमोर सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये त्यांचा विवाह संपन्न झाला। अशा प्रकारे इतरांनाही सामुदायिक विवाहाची जाणीव करून दिली। त्यांना मोठा मुलगा निखिल लहान प्रसाद ही 2 मुले आहेत। संपूर्ण कुटुंब एकत्र करण्यासाठी नेहमीच ते प्रयत्नशील राहिले। ते नेहमीच म्हणत प्रत्येक लग्न कार्यात संपूर्ण कुटुंबानं एकत्र आलंच पाहिजे। बाकी वेळेला सोडून द्या पण माझ्या कार्यक्रमात माझ्या मुलांच्या लग्नात संपूर्ण कुटुंब नक्कीच एकत्र येईल। गौरी गणपतीच्या सणासाठी सर्व मुलींना आणि जावयांना फोनवर तसेच बऱ्याच वेळा स्वतः घरी जाऊन आमंत्रण देत असत। विशेष म्हणजे सर्व मुलींच्या संपर्कात होते। सर्व मुलींची घरं त्यांना माहिती होती। काशीनाथला लहानपणापासूनच समाजकार्याची प्रचंड आवड होती आणि याच समाजकार्यामुळे अगदी तरुण वयात अवघ्या 18व्या वर्षी ते नवतरुण मंडळाचे अध्यक्ष झाले आणि त्यांनी आपले मंडळ रजिस्टरही करून घेतले। गावातील सण उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात त्यांनी खूप मोठे योगदान दिले। तसेच गावातील धार्मिक पारंपरिक सणांना गावातील ग्रामस्थांना आकर्षित करण्यासाठी आणि सांस्कृतिक कार्यक्रम राबवण्यात त्यांनी महत्त्वपूर्ण कामगिरी निभावली। दहीहंडी आणि नवरात्र उत्सवात वेगवेगळ्या वेशभूषा स्पर्धा ठेवून पारितोषिक देण्यास सुरुवात केली। एक गाव एक गणपती उत्सवात त्यांचा महत्त्वाचा हातभार होता। स्वतः माईक हातात घेऊन कार्यक्रम कसा पूर्णत्वास नेता येईल यासाठी ते नेहमीच धडपड करत असत। संपूर्ण गावातील ग्रामस्थ कसे एकत्र येतील हा त्यांचा उद्देश समोर ठेवून ते कार्यक्रम आखत असत। माझा गाव सुंदर आहे तर विविधतेनं नटलेला आहे, फक्त एकत्र येण्याची गरज आहे हे त्यांच्या भाषणामध्ये नेहमीच ऐकायला मिळत असे। गावातील कुठलाही सण आणि अध्यक्ष हे जणू समीकरणच बनले होते। घरच्या आर्थिक परिस्थितीला मजबूत करण्यासाठी आपण काहीतरी काम करावे म्हणून त्यांनी सुरुवातीला विरार नारंगी फाटा येथील त्रिशूल फार्मा या औषध बनवणाऱ्या कंपनीमध्ये नोकरी केली। त्यानंतर 1987 साली वडिलांच्या अकस्मात निधनानंतर वडिलांच्या जागी ते भारतीय रेल्वेमध्ये कायमस्वरूपी केंद्रीय कर्मचारी म्हणून दाखल झाले आणि रेल्वेमध्ये मनापासून आपली सेवा देत राहिले। रेल्वे प्रवासी मंडळाचे ते सदस्य बनले। रेल्वेची नोकरी करत असताना कामाप्रती ओढ जिद्द मेहनत आणि प्रामाणिकपणा या सर्व गुणांमुळे वेळोवेळी प्रमोशन होत गेले। रेल्वेमध्ये मुंबई सेंट्रल ते दिल्ली राजधानी एक्सप्रेसमध्ये काम केले। त्यानंतर पालघर ते डहाणूपर्यंतचे स्टेशनचे इलेक्ट्रिक इन्चार्ज झाले। रेल्वेची नोकरी करत व आपल्या परिवाराची जबाबदारी सांभाळत ते आपल्या समाजासाठी देखील निस्वार्थपणे काम करत होते। समाजकार्य जणू त्यांच्या रक्तात भिंडलं होतं। रात्री अपरात्री कुठल्याही वेळेला कुणाला हॉस्पिटलला घेऊन जाणे, कुणाचा रेल्वे अपघात झाला असेल तर रेल्वे पोलिसांच्या मदत घेऊन पंचक्रोशीतील सर्वांना मदत करण्यासाठी ते नेहमी तत्पर असत। सामाजिक कार्यासोबत आध्यात्मिक कार्याकडे सुद्धा त्यांची तेवढीच ओढ होती। 1979 साली स्वाध्याय परिवारामध्ये आपल्या गावातील ग्रामस्थांना प्रेरित करण्यासाठी त्यांचे योगदान विसरता येणार नाही। गावातील सुरुवातीला स्वाध्याय परिवार वाढवण्यासाठी ज्या पहिल्या 4-5 जणांमध्ये काशीनाथ यांचे नाव घेता येईल
स्वाध्यायाचे प्रणेते पूजनीय पांडुरंग शास्त्री आठवले यांचा तर काशीनाथ यांच्यावर खूप प्रभाव होता। स्वाध्याय परिवाराचे आदेश उपदेश तंतोतंत पालन करण्याचा ते प्रयत्न करत असत। मग प्रवचन देणे, घरोघरी जाऊन स्वाध्याय परिवार वाढवणे आणि त्यासाठी एक गाव दत्तक घेतल्याचे सुद्धा समजले। त्यांनी गावातील ग्रामस्थांना तसेच स्वाध्याय परिवाराला सोबत घेऊन गावात एकवीरा देवीचे मंदिर बांधण्याची संकल्पना पुढे केली, कारण गावातील नवरात्र उत्सवाला आता जवळपास 25 वर्ष पूर्ण झाली होती। प्रत्येक वर्षी मूर्ती आणून 10 दिवसांनी विसर्जन करण्याऐवजी आपण देवीला कायमस्वरूपी गावात स्थान द्यावे असा साक्षात्कार गावातील बऱ्याच ग्रामस्थांना झाल्याचे समजते। मंदिर बांधण्यासाठी त्यांनी खूप मेहनत घेतली, गावातील प्रत्येक घरोघरी जाऊन निधी गोळा केला। या कार्यात सर्वांना सहभागी करून घेणे हाच उद्देश होता। अशा प्रकारे 2007 साली 25 जानेवारी रोजी मंदिर निर्माण कार्य पूर्ण झाले। बालयोगी जयवंत महाराज यांच्या हस्ते आई एकवीरा देवीचा प्राण प्रतिष्ठा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला। मंदिरासाठी घेतलेली अहोरात्र मेहनत, कष्ट, निस्वार्थी सेवाभाव तसेच भक्तिभाव यामुळे आई एकवीरा देवी चॅरिटेबल ट्रस्टच्या अध्यक्षपदी त्यांची एकमताने नेमणूक करण्यात आली। पुढे आपला काशीनाथ अध्यक्ष म्हणून नावारूपाला आला। रोज सकाळ संध्याकाळ मंदिर स्वच्छ धुवून पुसून घेणे हा त्यांचा नित्यक्रम बनला होता। बरीच कामं ते स्वतः करत तरुण मुलांना प्रेरित करत प्रत्येक सणाला देवीच्या वेगवेगळ्या रूपानं वेश परिधान करणं, मंदिराचं सुशोभीकरण करणं ही सर्वच कामे ते खूप आवडीने करत असत। तसेच मंदिराच्या सुंदरतेसाठी त्यांनी युवकांची एक टीम बनवली होती आणि त्या युवकांना नेहमीच मार्गदर्शन करत असत। मग युवकांसमोर नेहमीच सावळीसारखे उभे राहत नारंगी गाव ते कारला ही पदयात्रा काढली। प्रथम 5 जण, त्यानंतर 50 जण आणि त्यानंतर तो गोतावळा वाढून 150 ते 200 जण या पदयात्रे सोहळ्यामध्ये सहभागी होऊ लागले। पदयात्रेत सर्व सामानांची जमवाजमव ते स्वतः करत, माणसं जोडण्याची खूप मोठी कला जन्मताच त्यांच्यामध्ये होती। त्यांनी सुशिक्षित मुलांचे सत्कार कार्यक्रम राबविले, सांस्कृतिक कार्यक्रम घेत कलाकारांना प्रोत्साहन दिले। NCC क्रिकेट क्लबच्या नारंगी प्रीमियर लीगमध्ये आई एकवीरा संघाचं मालक म्हणून तरुणांना खेळासाठी प्रेरणा देण्याचे काम केले। समाजकार्यासाठी जणू त्यांनी स्वतःला वाहून घेतले होते। नवरात्र उत्सवात लहान मोठ्यांची वेशभूषा स्पर्धा, महिलांचे खेळ, शालेय शिक्षण करणाऱ्या मुलांसाठी शासकीय दाखल्यांचे काम, ज्येष्ठांसाठी ज्येष्ठ नागरिक कार्ड तसेच ज्येष्ठ नागरिकांना बस पास उपलब्ध करून देणे तसेच रिक्षा चालकांच्या समस्याही वेळोवेळी सोडवल्या, अशा अनेक कामांसाठी समाजामध्ये त्यांचा खूप मोठा हातभार होता। गावात एक गाव एक गणपतीमध्ये मेडिकल कॅम्पचे आयोजन, तिथे सुद्धा 10 दिवस लहान मोठ्यांचे व महिलांचे विविध प्रकारच्या स्पर्धांचे आयोजन केले जायचे। गावातील प्रत्येक व्यक्तीसोबत त्यांचे खूप चांगले संबंध होते। विशेष म्हणजे गावातील प्रत्येक व्यक्ती त्यांना ओळखत होता। रात्री अपरात्री कुणाचाही फोन आला तरी ते त्यांच्यासाठी धावून जात, मग तो कोणत्या आळीतला आहे, कुठल्या गल्लीतला आहे हे न बघता त्याला मदत करत असत। वसई विरार शहर महानगरपालिकेतील प्रत्येक विभागातील कर्मचाऱ्याचे फोन नंबर त्यांच्याजवळ असल्यामुळे गावातील नागरिक कोणत्याही समस्यासाठी त्यांना फोन करत। गावात लाईट दुरुस्ती, गटार दुरुस्ती, साफसफाई या सर्वच गोष्टीवरती ते आवर्जून लक्ष देत। सामाजिक जीवनाबरोबर राजकीय जीवनामध्ये देखील ते खूप सक्रिय होते। कुठलेही पद नसताना देखील आपल्या बहुजन विकास आघाडीच्या पक्षासोबत अगदी शेवटपर्यंत एकनिष्ठ राहिले। शेवटी या जगात माणूस किती जगला हे महत्वाचं नाही, पण तो कसा जगला हे खूप महत्वाचं आहे। असा जन्म घ्यावा, देह चंदनापरी झिजावा, आयुष्यानंतरही राहावा सुगंध तयाचा। आणि आपण सर्वांनी पाहिलेलं आहे की ह्या व्यक्तीनं चंदनापरी झिजून इतरांना आनंद देण्याचे कार्य केलेले आहे। त्यांचा चेहरा नेहमी हसरा, स्वभाव मनमिलावू यासोबत सर्वांसोबत त्यांनी चांगले संबंध निर्माण केले। आयुष्यभर सर्वांना प्रेम दिलं, नेहमी इतरांच्या भल्यासाठी स्वतःचं जीवन जगले। अशा या समाज कार्याप्रती निरंतर आपलं जीवन जगणाऱ्या काशीनाथ गोविंद पाटील यांनी रविवार दिनांक 9 जुलै 2023 रोजी अकस्मितपणे या जगाचा निरोप घेतला। त्यांच्या पश्चात त्यांचा परिवार, 2 मुले आणि पत्नी या सर्वांना ईश्वर हे दुःख सहन करण्याचे सामर्थ्य प्रदान करो आणि त्यांना श्रद्धांजली म्हणून 2 शब्द, ज्योत अनंतात विलीन झाली, स्मृती आठवणींना दाटून आली, भाव सुमनांची ओंजल भरवणी, वाहतो आम्ही श्रद्धांजली। आणि हो, जाता जाता एवढंच सांगावं असं वाटतंय की त्यांनी आपल्याला सर्वांना खूप काही दिले, तर आज आपण देखील त्यांच्यातला एखादा गुण स्वीकारावा। देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, हिरव्या पिवळ्या माळा वरुणी हिरवी पिवळी शाल घ्यावी, सह्याद्रीच्या कड्यावरून
शांतीसाठी ढाल घ्यावी, वेड्या ढिग्या ढगांकडून वेडे पिसे आकार घ्यावे, रक्तामधल्या प्रश्नासाठी पृथ्वीकडून होकार घ्यावे, उसाळलेल्या दर्याकडून पिसाळलेली आयाल घ्यावी, बुरलेल्या भीमेकडून तुकोबाची माळ घ्यावी, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे। तर या आजच्या दिवशी आपण प्रण करूया की त्याने आपलं आयुष्य जसं समाजकार्यासाठी वाहिलं, तसं आपण समाजासाठी काही योगदान देऊया। काही कार्य जी त्यांना करायची होती, काही स्वप्न जी गावाप्रती त्यांनी पाहिली होती, ते पूर्ण करू शकले नाही। कदाचित ती स्वप्न आपण पूर्ण करू शकलो तर ती त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली असेल।